आणि तुम्ही बरं कशासाठी? आराम नव्हे? हा हा आरामच. कोण ते ಹೊಳೆ ಮಕ್ಕ ಕೋಪ್ ದೇವಲ್ವೇ ನಿಮ್ಗೆ ತಸತಿ ಕೋಪ್ वही को पहिल वही आता कोप नावा ठीक है नाटक करतस. हाँ अशमी कोप्पा नाटक करनिदಲ್ಲ रे बम्मणक थोडच साध्य ना पैरी हंग बैसन तुमಗೆಲ್ಲ पूरा तंगल कहाणी सांगतसिलिन पो आ भीतर बैसन ऐकतसिली बाहेर येनी इथे म्हणा रे मागिरी आत्ता संगती म्हण तुमगेल जीव खातात त्यांनी टकाची तांका एक नमने बेजार दल्ला. वही मी गेलो तर मीरनो डान्स केले म्हणो आणि खाव कपल्या म्हणो अशा कप्पनी दल्ला रे आणि पण थेंची चुकी करतात ती ती गुलाबी हत्ता म्याळ म्हणू तू साव हत्ता म्याळ तिಕ್ಕೈ ಬಲಿ सोडच सामे इक कसरे दवका बा निमगुची चुकीनी तुका डान्स करची इंटरेस्ट असल्यार या म्हण सांगते प्र चुकीनी एक सांची वत्त एक वर्षी चुकी म्हण सांग ना हवा असो येना म्हणलेलंक नकनतील प्रसंगुनु डान्स करता शिकायच्या गती कसं नसबा खई पुणी त्या मनुष्यन मातीगून पडला रे ही येत सिल्वे अनबसू का हावनी हन्नी नवे मिगेल पुत्ताना सुनेना तंके कष्ट नवे पाप. हा हे पूरा गुलाबी हिकमतीक म्हणो पैरन्नी तुमगेला सांगताना मग कळलेले आ कितलं जोरस पळयती हाव डान्स कर ना मग त्या पर दायना म्हण कितलं चंद कोण सांगला तिका हंगे लगी दुसरे सांगूनो हन्नी पाप ते डान्स करताश केल्ली मो कसं म्हणका हिका माहिती हत्ता मेळ मागीर मागीर असतिका डान्स करचनी चूकी म्हण हाव सांग ना त्या पुरा तंगेली इष्ट एक एक लंका शिपरा नंचका म्हण दिसता केलो जनक तमाश करका म्हण दिसता हे मेकअप कोण घेवचे ತರ ತರ ड्रेस कोण घेवचे पर तंगेली इष्ट अनेक लेका बलात्कार करचे नज्जे नवे तिक इष्ट असले तीन तिगल बमना लट्टू नंचका आसिले हंक कसेला आपो का आसिले हंक ते पुरा कोळका म्हणूची हाव कपिल वरी नाटक करतस तोंड सोणकती अनेक कसन मला रे आता डान्स करचे होई मंडल रे 4 दिवसा पुढे प्रॅक्टिस करका आसिले एका एकी थई वचनो डान्स केला रे डोळे कळक्या नशी हे कशी दल्ली मला रे चमकुचे यानतिलेक रनिंग रेस अन सोळल वरी दल पाप कशी डान्स करका ती मन नसिल दल रे 4 दिवसा पुढे की प्रॅक्टिस करका आसिले तदना आपने जना डान्स करू दत्त की ना की म्हण कळतसिले करचे उमेद असलेरी ना करत म्हण धैर्य असलेरे डान्स करू येत असिले नावेनु तबश येत असिले त्या सोणो यो देवा सांगिले सांगत म्हण तुमक दिसते कितकी अनुभवसिलेल मग गोत असते दुःखी मात्र दिवनो कडेरी चाल पुसूनु अयो पट्टिक पय्यक पळा हे बाळांतिक नाणयतात मग तशी उन उन उतकांतो मार नको चांगली ती वही नव्हे कळली मका हाव खूप तशी थोडे तीर्सून घेतले आता तंका आपणेन केले चुकी म्हण कळतस समर्थ दवो वापस हिंच चुकी कर नशी असं म्हणो चिके कपिलवरी करतस आणि तंगलवर कोपचाक म्हणजे साधी ना बा पापाचे त्यांनी वही आणि हे मंतर कालरी बम्मनलवर कोपून कसं करका नव्हे नेनी मंतर काल म्हणणे बम्मन दवो बायल दवो एकले एकले क प्रीतीन तो आस्का ಹೊರತು कोपू नशे नज्ज हा ಕೆಲವು ಸಂದರ್ಭ ಕೋಪ ಹಾಡೈತಾ ನಾ म्हणा त्या संदर्भरी कोपची पर सहजाची तदनंतर आम्ही चिकेची कोपची उणी करून घेऊ का हे अभ्यास करून घेतलाच नव्हे मला रे कोपचा अभ्यास भारी वाईट मेरे कोचून अनेक दत्ता कोप कसं नसले रे उतरंतस का मनांतो प्रीती अस का कोपची खंचक तंगल चंगक ची म्हण तंक दिसका तदनंतर अनेक पण हे चुकी करनते ना मंडला कसं नतकोत स्वयं हे कसं की बिला सोळल म्हणतात मग तशी दत्ता करचे करचे आपल्याला चुकी दल्ले म्हणजे उपास तींची करचे अशी चिके होऊन लागेल रे सम वाटते रत्ती आणि खबर तंक मात सांगचे ना जी तुम्ही डान्स करताना भारी चंद दिसतसिलिंती भारी चंद कोण डान्स करतसिलिंती आवा डोळे पत्ती दंपिनशी तंका पळयतसिली भारी चंद करतसिलिंती कडेरी चिके बाक्सल म्हण केलिंती ही असमु दिगडते मी गुलाबी ही हात धरले
डान्स तिघे केली ती पाप त्यांनी मालवत असेल काही पळतले का डान्स करत असेल म्हणजे दिसले कष्टांची को पहिले हा तिकेची ट्रेनिंग आणि दिली री लायक डान्स करू पुरवती नाका बा नाका कसन तुम्ही ते बैसून सांगता ते ट्रेनिंग दिवई टीव्ही तो हंत तंत वच्चत म्हणतात ना मैं हा आमक तंत पर सिरकन घाल ना गम्मत हशेत म्हणवे ना बा टाक्क पर हा सोना बा आणि तुमगेल दिकांशी कशस हंगशी मस्त उಳಿದಲ್ಲ वत्त रांप सुरतस हगोर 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 वैशाख्याचे लक्षण दिसतास आणि पूर्ती वैशाख्य तरी कशी दिस करचकी नवे कसं करचे ऋतुमानाक तक्क काल बदलाव कतीची पावसू वैशाख शीय हे प्रा एकानंतर एक येऊ कतीची नवे जीवनंतरी तशीच बा कष्ट सुख बेजारू कोप हासुरण्य हे पुरे एकानंतर एक येऊ का कंचे शाश्वत नाही हाँ वही बता चम्मी वर शाश्वत नहीं वही अब्बा आमगेल वीडियो का मस्त मस्त लाइक शेयर सब्सक्राइब करनो आमको मस्त वीडियो घालचक सपोर्ट कराती केलोपन ता वीडियो करचे नाक मन दिसता तितले बेजार येता काणी तो कसने नवे चस्का मंडला रिदा ऐकून कमेंट्स तिलसी येती हाँ तिलसी तत नवे अम्मी आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतात धन्यवाद।